So in today's lecture we are going to talk about atomic models. So after discovery of electron, the J.J. Thomson was the first who proposed the first atomic model. Now according to J.J. Thomson, see at the time of J.J. Thomson's that discovery of electron, that cathode ray tube experiment, only presence of electron in an atom was known. There was nothing about presence of protons, presence of neutrons, nucleus. All those terms are coined when Rutherford carried out its alpha scattering experiment. तर जोपर्यंत हा अल्फा स्कॅटरिंग एक्सपेरिमेंट झाला नाही तोपर्यंत काही माहीत नव्हतं की न्यूक्लियस आहे, पॉझिटिव्हली चार्ज प्रोटॉन्स आहेत, न्यूट्रॉन्स आहेत, ते त्याला पण माहीत नव्हतं की प्रोटॉन्स असतात, न्यूट्रॉन्स असतात. बट द टर्म न्यूक्लियस, दॅट टर्म न्यूक्लियस इज कॉइन्ड बाय रुदरफोर्ड. त्याच्या एक्सपेरिमेंटमधून त्यांनी ती कॉइन केली. ह्याला काही माहीत नव्हतं. J.J. थॉम्सनने काय की आफ्टर द डिस्कवरी ऑफ इलेक्ट्रॉनची डिस्कवरी आपण बघितली. त्याच्यामध्ये काय कळलं फक्त की इलेक्ट्रॉन्स आर सब ॲटॉमिक पार्टिकल्स. मास ऑफ इलेक्ट्रॉन इज व्हेरी व्हेरी स्मॉल कंपेअर्ड टू मास ऑफ वन हायड्रोजन ॲटम. And we know that mass of one electron is equal to 1837 times less than mass of one hydrogen atom. That means it is the smallest particle. At that time, it is known to be a smallest particle compared to hydrogen atom. मग मला ऐकलं की न्यूक्लियस वगैरे काही माहित नाही, फक्त इलेक्ट्रॉन वरून त्याने मॉडेल प्रपोज केला की J.J. Thomson's atomic model which you have already studied in 9th or 10th, which is also known as plum pudding model, raisin pudding model or watermelon model. काही म्हणा तुम्ही. Raisin pudding, that means आपण काय म्हणतात की आपल्याकडे पुडिंग्स वगैरे नसतात केक टाईप पुडिंग, आपण त्याला आपण म्हणतात की लाडू एखादा म्हणतात आणि त्याच्यावरती बेदाणे चिटकवले रेझिन पुडिंग. की आपल्याकडे काय लाडू आहे आणि सगळीकडे त्याच्यावरती बेदाणे चिटकवले त्या टाईपमध्ये, मनुके चिटकवले तसल्या टाईपमध्ये. त्याला आपण तो वॉटरमेलॉन पण त्या टाईपमध्ये पण की वॉटरमेलॉन कलिंगड घेतला आपण कट केला, आपल्याला काय दिसतं त्याच्यामध्ये की सगळा रेड पोर्शन आणि आतमध्ये छोट्या छोट्या ज्याच्यामध्ये बी असतील त्याच्या दोज बीज आर नथिंग बट इलेक्ट्रॉन्स. हा त्या टाईपमध्ये कम्पेअर करतो की J.J. Thomson compared atomic model as a solid sphere. He considered atom as a solid sphere, spherical in nature. आणि अजून सुद्धा आपण ॲटम इमॅजिन करताना त्या स्टेपमध्ये इमॅजिन करतो की ॲटम इज spherical in nature. So according to J.J. Thomson, atom is like a solid sphere. Atom is like a solid sphere on the surface of which electrons are embedded uniformly. की आपल्याकडे काय एक सॉलिड स्पियर आहे, गोळा आहे, सॉलिड स्पियर, आणि त्या सॉलिड स्पियरच्या सरफेसवरती इलेक्ट्रॉन्स आर एम्बेडेड युनिफॉर्मली. की जेवढा पण आपल्याकडे सरफेस एरिया आहे सॉलिडचा त्याच्या सगळ्या सरफेसवरती इलेक्ट्रॉन्स काय केलेत आपण ठेवलेत, एम्बेड केलेत. त्याला माहित नाही की इलेक्ट्रॉन्स आर इन मोशन, तर तो इलेक्ट्रॉन्सला स्टेशनरी कन्सिडर करतो की ॲटम इज कन्सिडर ॲज अ सॉलिड स्पियर अँड ऑन द सरफेस ऑफ स्पियर इलेक्ट्रॉन्स आर एम्बेडेड इन अ सिमिलर मॅनर टू दॅट ऑफ रेझिन्स आर एम्बेडेड इन पुडिंग. पुडिंगमध्ये जसे आपण रेझिन्स ठेवतो मनुके वगैरे दाणे म्हणतात, एक्झॅक्टली त्या टाईपमध्ये ज्या सॉलिड स्पियर म्हणजे ॲटम ऑन द सरफेस ऑफ विच electrons are emitted, and this positive charge is uniformly distributed. आणि जो पॉझिटिव्ह चार्ज आहे ॲटम ॲज अ होल इज इलेक्ट्रिकली न्यूट्रल. ते तर सगळ्यांना माहित होतं की ॲटमवरती काही चार्ज नाही. आणि आफ्टर डिस्कवरी ऑफ इलेक्ट्रॉन आपल्याला कळलं की ॲटमच्या आतमध्ये निगेटिव्हली चार्ज पार्टिकल्स. मग ॲटमच्या आतमध्ये जर निगेटिव्हली चार्ज पार्टिकल्स असतील आणि ॲटम ॲज अ होल न्यूट्रल असेल तर पॉझिटिव्ह चार्ज पण पाहिजे. म्हणून तो काय कन्सिडर करतो की इलेक्ट्रॉन्स आर युनिफॉर्मली एम्बेडेड ऑन द सरफेस ऑफ स्पियर अँड पॉझिटिव्ह चार्ज इज युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड थ्रू आउट द स्पियर. हक्का जो स्पियर आहे त्याच्या आतमध्ये काय पॉझिटिव्ह चार्ज अँड एंटायर मास, की सगळं जे मास आहे ॲटमचं अँड पॉझिटिव्ह चार्ज इट इज युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड थ्रू आउट द स्पियर. इट इज युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड थ्रू आउट द स्पियर. ह्याला आपण म्हणतो J.J. Thomson's atomic model. So according to J.J. Thomson's atomic model, this positive charge or entire mass of an atom is uniformly distributed throughout the sphere and electrons are embedded on the surface of that sphere.
दॅट मीन्स अकॉर्डिंग टू जे थॉम्सन इलेक्ट्रॉन्स आर स्टेशनरी, की इलेक्ट्रॉन्स मोशन मध्ये नाहीये. ते ड्रॉबॅक्स आहेत की नंतरच्या ज्या काही थिअरीज प्रपोज केलेला त्या सांगतात की आपल्याला इलेक्ट्रॉन्स आर कंटिन्युअसली इन मोशन. तर अकॉर्डिंग टू दिस जे थॉम्सन्स atomic model, the first drawback is according to him electrons are stationary, but in reality electrons are in motion. की atoms मधले जे इलेक्ट्रॉन्स आहेत those are in motion. If electrons are not in motion they will fall into the nucleus. का ते नंतर कळेल आपल्याला. आता तरी आपण काही ड्रॉबॅक मध्ये म्हणूया त्याला की जे थॉम्सनच्या ॲटॉमिक मॉडेलचं ड्रॉबॅक काय बाळा, की अकॉर्डिंग टू हिम electrons are stationary, but in reality electrons are in a motion. Then after Rutherford's alpha particle scattering experiment, we came to the conclusion that most of the space in an atom is empty. Atom मध्ये most of the space empty असतो, hollow असतो. आणि हा तर म्हणतोय की एंटायर पॉझिटिव्ह चार्ज आहे आणि मास आहे, इट इज युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड थ्रू आउट द स्फियर. असं जर असतं तर सगळे अल्फा पार्टिकल्स डायरेक्ट काय व्हायला पाहिजे, ते डिफ्लेक्ट. अल्फा पार्टिकल ज्या स्ट्राईक करतात ॲटमला आणि ॲटम जर असे स्पेरिकल तर कुठे पण अल्फा पार्टिकल धडकला की काय व्हायला पाहिजे, डिफ्लेक्ट व्हायला पाहिजे. पण रुदरफोर्डच्या एक्सपेरिमेंट मध्ये कळलं की मोस्ट ऑफ द अल्फा पार्टिकल्स पासेस थ्रू द ॲटम्स विदाउट एनी डिफ्लेक्शन. दॅट मीन्स मोस्ट ऑफ द स्पेस इन एन ॲटम इज एम्प्टी. आणि हा तर म्हणला ॲटम इज अ सॉलिड स्फियर. If it is a solid sphere, then alpha particles cannot pass through this solid sphere. Most of the alpha particles must get reflected through this positively charged sphere. तर रियालिटी मध्ये तसं होत नाही. तर हा काय, हा अल्फा स्कॅटरिंग जो एक्सपेरिमेंट आहे त्याची ऑब्झर्वेशन्स एक्सप्लेन करत नाही. हा म्हणतो की इलेक्ट्रॉन्स स्टेशनरी आहेत पण ऍक्च्युअली इलेक्ट्रॉन्स मोशन मध्ये, अँड इट डज नॉट गिव्ह एनी इन्फॉर्मेशन अबाउट how electrons are filled in atomic orbitals. शेल्स मध्ये तुम्ही इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन लिहिलं 2,8,8, तर हा काही सांगत नाही की 2,8, कुठून आले, नंबर्स कुठून आले. सो filling of electrons in various shells could not be explained on the basis of J.J. Thomson's atomic model. On the basis of this model, there is no concept of shell itself. की याच्यामध्ये शेल वगैरे काहीच नाही असलं ते. आणि जो पण आपण एक पुढे म्हणतो की इट कुड नॉट एक्सप्लेन ऑब्झर्व स्पेक्ट्रा ऑफ हायड्रोजन ॲटम. आता हे तर तुम्हाला आता पण कळणार नाही की स्पेक्ट्रा काय आहे, ते नंतर सांगेल मी तुम्हाला. थोडंसं होऊ देत हे पुढे, रुदरफोर्ड्स ॲटॉमिक मॉडेल होऊ देत, बोर्स ॲटॉमिक मॉडेल होऊ देत, आणि मग मी तुला सांगेल स्पेक्ट्रा म्हणजे काय आहे ऍक्च्युअली. आता जरा पेशन्स ठेव थोडीशी. ते ड्रॉबॅक्स आहेत जे थॉम्सन्स ॲटॉमिक मॉडेलचे, कोणी विचारणार नाही तुम्हाला की ड्रॉबॅक्स काय होते, कोणी विचारणार. एचे ड्रॉबॅक्स विचारतील पण एचे कोणी विचारणार. जाऊ देत. तर बाळा सगळ्यात महत्वाचा एक्सपेरिमेंट होता हा रुदरफोर्ड्स अल्फा पार्टिकल स्कॅटरिंग एक्सपेरिमेंट. रुदरफोर्ड्स अल्फा पार्टिकल स्कॅटरिंग एक्सपेरिमेंट. So for this experiment he took a radioactive substance which is an alpha particle emitter. त्याने एक रेडिओ सबस्टन्स घेतला इन अ लेड ब्लॉक. लेड ब्लॉक रेडिएशन्स ब्लॉक करतं, तर ते रेडिएशन्स काही इकडे तिकडे बाहेर येणार नाही. आणि याच्यामध्ये स्मॉल ओपनिंग आहे, स्लिट आहे, थ्रू विच दिस अल्फा पार्टिकल्स आर बंबार्डेड ऑन अ थिन गोल्ड फॉइल. की गोल्ड फॉइल आहे आपल्याकडे, गोल्डची आपल्याला माहिती आहे मॅल्युबिलिटी, डक्टिलिटी, की गोल्ड कॅन बी हॅमर्ड इन टू द थिन शीट्स. इट इज एक्स्ट्रीमली मॅलेबल. आणि हा एक्स्ट्रीमली मॅलेबल आहे म्हणून त्याला काय की एकदम थिन शीट मध्ये आपण कन्वर्ट करू शकतो, म्हणून गोल्ड घेतलाय. आयर्न वगैरे नाही घेतला. आयर्न इज नॉट ॲज मॅलेबल ॲज गोल्ड फॉइल, म्हणून काय वाटतं की इकडे घेतलंय गोल्ड फॉइल. अँड दिस अल्फा पार्टिकल्स आर बंबार्डेड ऑन दिस थिन शीट, और विल instead of a sheet we call it as a foil because its thickness is very small. Its thickness is around 100 nanometers. Okay, जी thickness होती बाळा, that thickness is around 100 nanometers. 100 nanometers means 100 into 10 raised to minus 9 meter. 100 into 10 raised to minus 9 meter means thickness is 1 into 10 raised to minus 7 meter. म्हणजे एवढ्या कमी थिकनेसची शीट. And that thin gold sheet is now bombarded by stream of alpha particles. And here there is a presence of zinc sulfide screen, and also electric current is generated when these alpha particles strike on this zinc sulfide screen. त्या एक्सपेरिमेंट मध्ये हा जो रुदरफोर्ड इथून येणाऱ्या अल्फा पार्टिकलचं स्पीड पण काउंट करतो, नंबर्स पण काउंट करतो की किती अल्फा पार्टिकल आपण बंबार्ड केले गोल्ड फॉइल शीट वरती.
बंबार्डिंगचं स्पीड काय होतं त्यांचं आणि किती अल्फा पार्टिकल्स डिफ्लेक्ट झाले फ्रॉम इट्स स्ट्रेट लाईन पाथ ते पण. आणि इकडे ऑब्झर्वेशन दिलेत आपण, तर ऑब्झर्वेशन्स बघूया की आपल्याकडे ऑब्झर्वेशन्स काय एक्सपेरिमेंट्सची. What were the observations of his alpha particle scattering experiment? So, when the thin gold foil is bombarded by stream of alpha particles, the first thing Rutherford and his students observed is that most of the alpha particles passes. here पर atoms represent केले. These are atoms of gold. Most of the alpha particle passes through this gold foil without any reflection. कि सगळे अल्फा पार्टिकल डायरेक्टली पास झाले विदाउट डिफ्लेक्शन. ते पहिलं ऑब्झर्वेशन होतं त्याचं की मोस्ट ऑफ द अल्फा पार्टिकल्स passed through gold foil without deflection. Most of the alpha particles pass through the gold foil without deflection. Then there are few alpha particles, those are deflected by small angle. Those are deflected by less than 90-degree angle. म्हणजे हा जो पाथ आहे आपल्याकडे हे बघ, हा स्ट्रेट लाईन पाथ आहे. हा पार्टिकल इकडे जायला होता पण डिफ्लेक्ट झाला किती अँगलनी, एवढ्या अँगलनी, थीटा. This theta is less than 90 degree. So what he observed that few particles deflected by angle less than 90 degree. हे जे angles, all these angles are less than 90 degree. Most of the alpha particles traveled in a straight line, hit on a zinc sulfide screen, and they, whenever hit on a zinc sulfide screen, green color glow is appeared on a zinc sulfide screen. And those alpha particles when strike on a zinc sulfide screen, those alpha particles are counted. ते काउंट केले त्यांनी आणि त्याला कळलं की मोस्ट ऑफ द अल्फा पार्टिकल्स पास थ्रू दिस गोल्ड फॉइल विदाउट एनी डिफ्लेक्शन. फ्यू अल्फा पार्टिकल्स, व्हेन वी से फ्यू, the second observation is few alpha particles. When we say few, alpha particle means 1 in 8,000 alpha particles. Out of 8,000 alpha particles bombarded, one alpha particle is deflected. Few alpha particles are deflected by angle less than 90 degree. By angle less than 90 degree. हे particles पहा, those are deflected by angle less than 90 degree. आणि अजून काही अल्फा पार्टिकल्स आहेत त्याच्यामध्ये, लाईक दिस अल्फा पार्टिकल. हा अल्फा पार्टिकल याच्या न्यूक्लियस वरती स्ट्राइक झाला इकडे, and now it is deflected by angle more than 90 degree. मग इकडे आपण ते रिप्रेझेंट केले. व्हेरी फ्यू अल्फा पार्टिकल्स आर डिफ्लेक्टेड. आता हा अँगल ऑफ डिफ्लेक्शन, हा जायला पाहिजे होता स्ट्रेट, हा एवढ्या अँगलने डिफ्लेक्ट झाला फ्रॉम इट्स पाथ. Now that angle is more than 90 degree. So one particle out of 20,000 alpha particles bombarded, that means this deflection of more than 90 degree is even less than alpha particles those are deflected by less than 90 degree angle. So the third observation was very few alpha particles. Very few alpha particles. Very few alpha particles. That is 1 out of 20,000 alpha particles. 1 out of 20,000 alpha particles are deflected by angle greater than 90 degree. Deflected by angle greater than 90 degree. And there are few alpha particles like this one. There are few alpha particles, those are very very less. Those are deflected by almost 180 degree angle. There are few alpha particles, those are deflected by 180 degree. So very very few alpha particles. Very very few alpha particles
very few alpha particles means 1 in 1 lakh. 1 2 3 4 5. One alpha particle out of 1 lakh alpha particles bombarded are deflected by angle equal to 180 degree. 180 degree. आणि त्याकडे कॅल्क्युलेशन्स बाळा. हे जे अल्फा पार्टिकलचं तो स्पीड मेजर करतोय, काउंट करतोय, इलेक्ट्रिक फील्ड आहे सगळं, त्याच्यावरती तुझं कॅल्क्युलेशन आहे आणि त्याच्यावर एक फॉर्म्युला मिळतो आपल्याला. कॅल्क्युलेशन त्या फॉर्म्युलामध्ये नाही जायचं त्याच्यामध्ये, कारण आपण प्रूव्ह नाही करू शकत सध्या तरी, तेवढं नॉलेज नाही आपल्याकडे फिजिक्सचं. तो काय सांगतो, इफ म्यू इज द नंबर ऑफ अल्फा पार्टिकल्स डिफ्लेक्टेड, म्यू इज इक्वल टू नंबर ऑफ अल्फा पार्टिकल्स deflected and theta is equal to angle of deflection. Then from its calculations of this experiment, he came to the conclusion that number of alpha particles deflected is inversely proportional to sin raised to 4 theta. हा त्याचा एक्सपेरिमेंट मधला डेटा आहे. आपल्याला काही करायचं नाही, फक्त तो फॉर्म्युला लक्षात असा आपल्याला लागला. हा फॉर्म्युला ना तर आपल्याला सीईटीला लागणार आहे ना तर नीटला लागणार आहे. लागला ते जेई मध्ये एखादा क्वेश्चन चुकून आला तर येऊ शकतो या फॉर्म्युलावरती बेस, तो पण येणार नाही कारण पुढे याच्यामध्ये आपल्याकडे बोर्स मॉडेल आहे आणि क्वांटम नंबर्स. मेजॉरिटी ऑफ क्वेश्चन्स गेट आस्क्ड ऑन दोज कन्सेप्ट, बोर्स ॲटॉमिक मॉडेल, डी ब्रॉग्ली वेवलेंथ, हाइसेनबर्ग अनसर्टनिटी प्रिन्सिपल अँड क्वांटम नंबर. श्रोडिंगर वेव्ह इक्वेशन वरून आपल्याला क्वांटम नंबर्स मिळतात. त्या वेव्ह इक्वेशन वरती पण रेअरली क्वेश्चन येतात. तर जाऊ दे, हे त्याचं काही ऑब्झर्वेशन असतं, हे ऑब्झर्वेशन आहे त्याचं. आता ह्या ऑब्झर्वेशनवरून तो कन्क्लुजन सांगतो की अल्फा पार्टिकल स्कॅटरिंग एक्सपेरिमेंट त्यांनी कॅरी आउट केला आणि त्याला काय कळलं की मोस्ट ऑफ द अल्फा पार्टिकल्स आर पास्ड थ्रू दिस गोल्ड फॉइल विदाउट एनी डिफ्लेक्शन. इफ मोस्ट ऑफ द अल्फा पार्टिकल passes without any deflection. Now first thing you have to understand is alpha particles are positively charged. आपण आधीच म्हणलं की अल्फा पार्टिकल म्हणजे काय असतं. अल्फा पार्टिकल आर नथिंग बट न्यूक्लियस ऑफ हेलियम. अल्फा पार्टिकल इज नथिंग बट न्यूक्लियस ऑफ हेलियम and those are represented as He+2 positively charged or alpha plus 2 positively charged particles. And heliumचा न्यूक्लियस which has 2 protons and 2 neutrons, म्हणून त्याचे रिप्रेझेंटेशन अशा टाइप मध्ये पण करतात. हेलियम which has 2 protons and 2 neutrons. Number of protons plus number of neutrons gives mass number 4 and atomic number is number of protons. और त्याचे रिप्रेझेंटेशन आपण असेही करतो, अल्फा पार्टिकल with 2 protons and 2 neutrons, 2 plus 2, mass number 4. ते अल्फा पार्टिकल्स. अल्फा पार्टिकल्स आर पॉझिटिव्हली चार्ज्ड. तर जे थॉम्सनचं जर म्हणणं खरं असतं, प्लग पुडिंग मॉडेल, की ॲटम इज अ स्पियर, ॲटम इज अ सॉलिड स्पियर अँड पॉझिटिव्ह चार्ज इज युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड थ्रू आउट द ॲटम. If positively charge is distributed uniformly throughout the atom, then these alpha particle must get deflected. की अल्फा पार्टिकल ॲटमच्या जवळ आला की लगेच काय व्हायला पाहिजे, डिफ्लेक्ट. का तर पॉझिटिव्ह चार्ज आतमध्ये काय झालाय, युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड. पण मोस्ट ऑफ द अल्फा पार्टिकल्स पास झाले विदाउट एनी डिफ्लेक्शन. हे काढून टाकतात. ॲज मोस्ट ऑफ द अल्फा पार्टिकल पासेस विदाउट एनी डिफ्लेक्शन, दॅट मीन्स most of the space in an atom is empty. तर हे जे पहिलं ऑब्झर्वेशन आहे त्याच्यावरून कन्क्लुजन काय कळतं आपल्याला. कन्क्लुजन याच्यावरून की मोस्ट ऑफ द अल्फा पार्टिकल्स पास थ्रू गोल्ड फॉइल विदाउट एनी डिफ्लेक्शन. मोस्ट ऑफ द अल्फा पार्टिकल्स, that is positively charged particles, pass through this gold foil. That means they pass through the atom without any deflection. That means most of the space in an atom is empty. Most of the space in an atom is empty. सगळ्यात महत्त्वाचं की पॉझिटिव्ह चार्ज आहे किंवा जे ॲटमचं मास आहे, इट इज नॉट युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड थ्रू आउट दॅट स्पियर. इफ ॲटम इज स्पेरिकल, देन
the entire positive charge and entire mass of atom is not uniformly distributed. If mass or that charge is uniformly distributed, these alpha particles could not pass through this thin gold foil. पण आता पास होत आहेत. म्हणजे काय बाळा की मोस्ट ऑफ द स्पेस इन एन एटम इज एम्प्टी बट has few alpha particles, very few alpha particles, very few alpha particles got deflected. It indicates that positive charge and mass of an atom is concentrated in a small region. Is concentrated in a small region. हे बघ, मोस्ट ऑफ द अल्फा पार्टिकल्स डायरेक्टली पास होतात, डिफ्लेक्टच होत नाही. काही अल्फा पार्टिकल डिफ्लेक्ट झाले, दॅट मीन्स दे फेल्ट रिपल्शन, अँड अल्फा पार्टिकल विल feel repulsion when that alpha particle will feel repulsion when there is a positive charge, because alpha particles are positively charged. So when one positive charge repels another positive charge, they gets deflected. Has very few alpha particles get deflected means there is a small positive charge in atom, but it is concentrated in a small region. The positive charge is concentrated in a small region, and similarly, as most of the space in an atom is empty, but atom has a mass. Most of the space in atom is empty, but atom has a mass. If it has a mass and most of the space is empty, that means mass of the atom is also concentrated in a small region, because most of the region in an atom is empty. So the space or region where the positive charge and mass of atom is concentrated is now called as nucleus. तो हा जो small region है where positive charge and mass of atom is concentrated, it is called as nucleus. It is called as nucleus. तो बस हिने ती टर्म आणली की न्यूक्लियस. आणि मग आता हिने ह्या ऑब्झर्वेशन वरून स्वतः एक ॲटॉमिक मॉडेल प्रपोज केले की ॲटम असेल कसा किंवा ॲटमच्या आतमध्ये काय असेल. नाउ ही कंपेअर्ड द ॲटॉमिक मॉडेल विथ सोलार सिस्टम, as there are planets revolving around the sun in various orbits. Solar system आपल्याला माहितीच आहे. In a solar system or in the universe, let's say in our galaxy, there is a sun, and around that sun, now that sun is compared with the nucleus. The entire mass, the entire energy is concentrated in a small region, that is nucleus. And around that nucleus there are various orbits, and in those various orbits planets are revolving. In the same manner he considered atomic model. तर हिने काय प्रपोज केलं बघा, ॲटॉमिक मॉडेल मध्ये सगळ्यात पहिला पॉइंट हिने प्रपोज केला, the positive charge and entire mass of an atom is concentrated in a very small region. It's concentrated in a very small region called nucleus. And this nucleus is situated at the center of atom. This nucleus where the entire mass and positive charge is concentrated is present at the center of atom. ते झालं त्याला. प्रोटॉन्स माहित नाही त्याला, प्रोटॉन्स नाही, पॉझिटिव्ह चार्ज. प्रोटॉनची डिस्कव्हरी बाळा ह्या रुदरफोर्ड ॲटॉमिक मॉडेलच्या नंतर फार उशिरा प्रोटॉनची डिस्कव्हरी झाली. बोर्स ॲटॉमिक मॉडेलच्या वेळेस पण माहित नव्हतं की प्रोटॉन्स असतात. प्रपोज केलं होतं की देअर मे बी अ पॉझिटिव्ह पार्टिकल्स, पण त्यांना प्रोटॉन म्हणायचं, प्रोटॉन आहेत हे माहित नव्हतं त्यांना माहित नाहीये प्रोटॉन, दे आर कॉलिंग पॉझिटिव्ह चार्ज. पुढे तो म्हणतो इलेक्ट्रॉन्स आर डिस्ट्रीब्युटेड. Electrons are
distributed in empty space around the nucleus. Electrons are distributed in empty space around the nucleus. तो हा म्हणत नाहीये की इलेक्ट्रॉन्स आर प्रेझेंट इन द न्यूक्लियस. का तर ह्याचा जो एक्सपेरिमेंट आहे अल्फा पार्टिकल स्कॅटरिंग एक्सपेरिमेंट याच्यावरून न्यूक्लियसचा साईज डिटरमाइन केलाय अप्रॉक्सिमेट साईज की न्यूक्लियसचा साईज किती असेल. आणि जे थॉम्सन आहे त्यांनी इलेक्ट्रॉनचं मास काढलंय, इलेक्ट्रॉनचा आपण काय म्हणा चार्ज काढलाय आणि त्याला कळतं की न्यूक्लियस इतका स्मॉल आहे की इलेक्ट्रॉन न्यूक्लियसच्या आतमध्ये नाही राहू शकत. इलेक्ट्रॉनचा साईज एवढा आहे की तो न्यूक्लियसच्या आतमध्ये नाही राहू शकत. मग हा म्हणतोय इलेक्ट्रॉन्स आर डिस्ट्रीब्युटेड इन एम्प्टी स्पेस अराउंड द न्यूक्लियस. दे आर revolving around the nucleus. They are revolving around the nucleus in various circular orbits. They are revolving around the nucleus in various circular orbits, similar to solar system. Has planets revolving around the sun, here in atom electrons are revolving around the nucleus. असं तो सांगतो. Now in order to explain the electrical neutrality, atom as a whole is electrical neutral. So in order to explain electrical neutrality, his third postulate, हे atomic model चे postulates की त्याला काय वाटतंय atom बद्दल ह्या experimental data वरून आणि ह्या conclusion वरून तो म्हणतो the total positive charge on nucleus, the total positive charge on nucleus is equal to total negative charge on all electrons revolving around the nucleus. Hence atom as a whole is electrically neutral. It's electrically neutral. Atom as a whole is electrically neutral. तर हिने सांगितलं बाकी इलेक्ट्रॉन स्टेशनरी नाहीये. इलेक्ट्रॉन्स आर कंटिन्युअसली इन मोशन. They are revolving around the nucleus where entire positive charge and entire mass of an atom is concentrated. And the total positive charge on the nucleus is equal to total negative charge on all the electrons revolving around the nucleus. So atom as a whole is electrically neutral. म्हणजे सध्या तर आम्हाला कळलं बाबा की याच्या म्हणण्यानुसार हा न्यूक्लियस सेंटर न्यूक्लियस आणि याच्या आतमध्ये काय पॉझिटिव्ह चार्ज. न्यूक्लियस इज पॉझिटिव्हली चार्ज and around that nucleus there are various circular orbits, and these various circular orbits electrons are revolving. कुठल्या सर्क्युलर ऑर्बिट मध्ये किती इलेक्ट्रॉन्स बसणार, ही ऑर्बिट सर्क्युलरच का इलिप्टिकल का नाही वेगळी का नाही ते नाही सांगत. तो इट इज जस्ट इमॅजिनरी थिंग. क्या न्यूक्लियस त्याच्यावरती पॉझिटिव्ह चार्ज अँड इलेक्ट्रॉन्स आर रिव्हॉल्विंग अराउंड द न्यूक्लियस इन दिस व्हॅरियस सर्क्युलर ऑर्बिट्स. बस एवढं तर म्हणतोय. आणि आता पुढे की न्यूक्लियसच्या अराउंड जर इलेक्ट्रॉन फिरतात तर इलेक्ट्रॉन निघून का जात नाहीत ऍटम मधून. का आता सांगतो दिस इलेक्ट्रॉन्स अँड न्यूक्लियस आर हेल्ड टुगेदर बाय इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन दॅट यू हॅव ऑलरेडी स्टडीड इन फिजिक्स, कोलम्बिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन. तर पुढे तो म्हणतो 4th पॉइंट, इलेक्ट्रॉन्स अँड न्यूक्लियस आर held together by
इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन बाय इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन म्हणजे कुठला बाळा कोलंबिक फोर्स. कोलंबिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन. तर इलेक्ट्रॉन आणि न्यूक्लियस मध्ये अट्रॅक्शन म्हणून इलेक्ट्रॉन्स ऍटमला सोडून डायरेक्ट बाहेर निघून जात नाहीये. ह्या दोघांमध्ये एक अट्रॅक्शन आहे विच इज अ इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन. तर हे जे 4 postulates दोज एक्सप्लेनिंग रुदरफोर्ड्स ॲटॉमिक मॉडेल. ह्याला आपण म्हणायचं रुदरफोर्ड्स ॲटॉमिक मॉडेल. ही ऑब्झर्वेशन्स होती रुदरफोर्ड्स ॲटॉमिक मॉडेलची. हाऊ अल्फा पार्टिकल्स गॉट स्कॅटर्ड थ्रू दॅट गोल्ड फॉइल and then on the basis of these observations he concluded these points that most of the alpha particles pass without any deflection. Most of the space in an atom is empty space as few alpha particle gets deflected. Alpha particles are positively charged and they got deflected by angle less than 90, more than 90, and very few times they got deflected by 180 degree. That means there is a presence of positive charge and that positive charge is concentrated in a very small region and that small region is called as nucleus. And electrons could not be present in nucleus का तर इलेक्ट्रॉनचा जो साइज आहे तो न्यूक्लियसच्या साइज पेक्षा मोठा आहे. आणि न्यूक्लियसचा साइज डिटरमाइन केला. याचा जो पण काही जो एक्सपेरिमेंट असेल त्याच्यावरून हा एक्सपेरिमेंट याच्यावरून त्यांनी अप्रॉक्सिमेट न्यूक्लियसचा साइज डिटरमाइन केला. तर जस्ट आयडिया देतो. याचं पण एक्सप्रेशन असतं पण गरज नाही. कन्सिडर करा की आपल्याकडे अल्फा पार्टिकल आहे. हा आपल्याकडे काय अल्फा पार्टिकल. अल्फा पार्टिकल. तर अल्फा पार्टिकल वरती काही चार्ज आहे Q1 आणि किती चार्ज आहे आम्हाला अल्फा पार्टिकल वरती इथे लिहिला होता मी +2. +2 म्हणजे 1.6 × 10 - 19 कूलम मल्टिप्लाइड बाय 2 म्हणजे किती बाळा 3.2. 1.6 × 2 म्हणजे 3.2. 3.2 × 10 - 19 कूलम एवढा चार्ज आहे अल्फा पार्टिकल वरती. आणि हा अल्फा पार्टिकल हा ऍटमला धडकायला चाललाय. हा ऍटम हा मोस्ट ऑफ द स्पेस इन अन ऍटम इज एम्प्टी. आणि हा ऍटमचा काय न्यूक्लियस. हा ऍटमचा न्यूक्लियस याचं काही डिस्टन्स असेल सेंटर पासून. हा पण त्याची काही रेडियस असेल r. आणि आता हा जो चार्ज आहे तो काही स्पीडने येतोय इकडे काही कायनेटिक एनर्जीने येतोय. आणि हा जो न्यूक्लियस आहे तो पण काय आहे बाळा इट इज ऑल्सो पॉझिटिव्हली चार्ज. हा पण हा काय इट इज ऑल्सो पॉझिटिव्हली चार्ज. आणि याच्यावरती चार्ज किती कन्सिडर करूयात आपण Q2. तर हा ज्यावेळेस Q1 चार्ज येणार आहे असा इथपर्यंत येणार आहे त्यास ऍक्च्युअली याला स्ट्राईक नाही करणार होतो का तर हा पॉझिटिव्ह चार्ज आहे स्मॉल रिजन वरती कॉन्सन्ट्रेट झालेला. त्याच्या जास्तीत जास्त जवळ हा पण पॉझिटिव्हली चार्ज आहे. हा पण पॉझिटिव्हली चार्ज आहे. हा जास्तीत जास्त जवळ जाईल इथपर्यंत आणि इथून परत काय होऊन जाईल इकडे रिपेल. इकडे काय होऊन जाईल रिपेल होऊन जाईल. तर हा काही कायनेटिक एनर्जीने इकडे येतोय. आपण बंबार्डमेंट करतोय ना ऍटम वरती. तर हा काही कायनेटिक एनर्जीने इकडे येतोय आणि इथे आला की त्याची कायनेटिक एनर्जी होऊन जाणार 0. ऍक्च्युअल कोलिजन दोघांमध्ये होत नाही. इथं आला की त्याची कायनेटिक एनर्जी 0 होणार आणि दॅट कायनेटिक एनर्जी इज नाउ कन्वर्टेड इनटू पोटेन्शियल एनर्जी ऑफ रिपल्शन. ऍट दिस पॉइंट हा पॉझिटिव्हली पार्टिकल दोघांमध्ये होणार रिपल्शन. तर आपण म्हणतो दॅट कायनेटिक एनर्जी इज नाउ कन्वर्टेड इनटू पोटेन्शियल एनर्जी ऑफ रिपल्शन. मग ह्याची काही कायनेटिक एनर्जी आहे 1/2 m × v² is equal to potential energy of repulsion 1/4πε0 into Q1 Q2 divided by r². आता हा जो r आहे त्याला आपण म्हणूयात रेडियस ऑफ न्यूक्लियस. हा r म्हणजे एवढा इथला डिस्टन्स. हा की दोन चार्ज एकमेकांच्या किती जवळ आले हा त्याची ही व्हॅल्यू आहे r. तर आपण म्हणतो क्लोजेस्ट अप्रोच ऑफ अल्फा पार्टिकल टुवर्ड्स न्यूक्लियस. क्लोजेस्ट की अल्फा पार्टिकल पॉझिटिव्हली चार्ज पार्टिकल हा पॉझिटिव्हली चार्ज न्यूक्लियसच्या जास्तीत जास्त किती जवळ जाऊ शकतो. क्लोजेस्ट अप्रोच. ऍक्च्युअल रेडियस नाही मिळत न्यूक्लियसची. हा क्लोजेस्ट अप्रोच देतो हा r. आता आपल्याला अल्फा पार्टिकलचं मास माहित आहे. अल्फा पार्टिकलची व्हेलॉसिटी तो काउंट करतो इन्स्ट्रुमेंट मध्ये. m माहित आहे v माहित आहे Q1 माहित आहे. अल्फा पार्टिकलवरचा चार्ज माहित आहे. Q2 माहित आहे. ऍटम कुठला आहे गोल्डचा त्याच्यावरती चार्ज किती आहे ते माहित आहे. तर आपण काय काढू शकतो r. तर त्यांनी डिटरमाइन केला r की न्यूक्लियस आहे त्याची अप्रॉक्सिमेट रेडियस किती असेल.
तर अशी त्यांनी डिटरमाइन केले अप्रॉक्सिमेट रेडियस. आणि मग त्याला कळलं की रेडियस ऑफ न्यूक्लियस इज अप्रॉक्सिमेटली इन द ऑर्डर ऑफ 10⁻15 मीटर. ह्या एक्सपेरिमेंट मध्ये त्याला काय कळलं, ह्या एक्सपेरिमेंट वरून त्याला कळलं की रेडियस ऑफ न्यूक्लियस is approximately in a order of 10⁻15 मीटर. आणि ॲटमची रेडियस किती असते? रेडियस ऑफ ॲटम is approximately 10⁻10 मीटर. 10⁻10 मीटर. मग याच्यावरून आम्हाला काय कळतं? रेडियस ऑफ ॲटम डिवाइडेड बाय रेडियस ऑफ nucleus is equal to 10⁻10 divided by 10⁻15. म्हणजे किती आला आपल्याकडे? इट इज इक्वल टू 10⁻5. हा 10⁻15 वरती गेला प्लस 15 -10 प्लस 15 -10 प्लस 15 10⁻5. म्हणजे आम्हाला कळतं रेडियस ऑफ ॲटम इज इक्वल टू 10⁻5 टाइम्स radius of nucleus. Radius of nucleus. मग याच्यावर आपल्याला एक कळतं बाळा की हा जो न्यूक्लियस आहे तो ॲटम पेक्षा किती छोटा आहे, की ॲटमच्या रेडियस पेक्षा 10⁻5 टाइम्स म्हणजे 1,00,000 टाइम्स. 10⁻5 मीन्स 1,00,000 टाइम्स रेडियस ऑफ न्यूक्लियस इज स्मॉलर. इतका छोटा आहे न्यूक्लियस. आणि तुम्ही जर व्हॉल्यूम कम्पेअर केला आता आपण रेडियस ॲटम न्यूक्लियसला स्पेरिकल कन्सिडर करू. आपल्याकडे काय जो ॲटम आणि न्यूक्लियस इकडे हा न्यूक्लियस रेडियस ऑफ न्यूक्लियस आणि हे आपल्याकडे काय रेडियस ऑफ ॲटम आणि स्पेरिकल. तर ज्यावेळेस मला मिळेल व्हॉल्यूम ऑफ ॲटम ॲटम इज स्पेरिकल. इफ ॲटम इज स्पेरिकल व्हॉल्यूम ऑफ ॲटम इज इक्वल टू 4/3 pi into r cube. 4/3 pi r cube. And r belongs to atom, radius of atom, which is in the order of 10⁻10 meter. Volume of nucleus is same, 4/3 into pi r cube. This time radius of nucleus r cube. मग दोघांचा रेशो जर घेतला volume of atom divided by volume of nucleus, which is equal to 4/3 pi into Ra cube divided by 4/3 pi Rn cube. 4/3 cancel. आपल्याला काय मिळालं? Ra cube divided by Rn cube. म्हणजेच काय मिळालं आपल्याला? रेडियस ऑफ ॲटम डिवाइडेड बाय रेडियस ऑफ न्यूक्लियस त्याचा क्यूब. आणि दोघांच्या रेडियसचा रेशो किती असतो? 10⁻5. व्हॉल्यूम ऑफ ॲटम डिवाइडेड बाय व्हॉल्यूम ऑफ न्यूक्लियस इज इक्वल टू रेडियस ऑफ ॲटम ती किती रेंजची आहे बघा? 10⁻10 मीटर. रेडियस ऑफ न्यूक्लियस इज 10⁻15 म्हणजे 1,00,000 टाइम्स स्मॉलर दॅन रेडियस ऑफ ॲटम. आणि याचा क्यूब म्हणजे बाळा काय 10⁻5 आहे त्याचा क्यूब. 10⁻5 चा क्यूब म्हणजे 5 into 3 10⁻15. ह्याच्यावरून काय कळलं आपल्याला? व्हॉल्यूम ऑफ ॲटम इज 10⁻15 टाइम्स व्हॉल्यूम ऑफ न्यूक्लियस. तर हे भयंकर आहे. एक तर आपण ॲटमच इतका स्मॉलर आहे म्हणलं. ॲटम इज द स्मॉलेस्ट पार्टिकल ऑफ मॅटर की जो आपल्याला मायक्रोस्कोप मधून दिसत पण नाहीये. ॲटम स्मॉलेस्ट पार्टिकल, ॲटमच दिसत नाहीये. आणि मग 10⁻15 टाइम्स स्मॉलर कोण आहे त्याच्यापेक्षा? न्यूक्लियस. उलट बघ ना, व्हॉल्यूम ऑफ ॲटम डिवाइडेड बाय 10⁻15 इज व्हॉल्यूम ऑफ न्यूक्लियस. म्हणजे न्यूक्लियसचा व्हॉल्यूम तर किती आहे? 10⁻15 टाइम्स स्मॉलर दॅन व्हॉल्यूम ऑफ ॲटम. आणि मोस्ट ऑफ द स्पेस इन अन ॲटम इज एम्प्टी. का तर मध्ये सगळा स्पेस एम्प्टी आहे. अल्फा पार्टिकल्स त्याच्यामधून इझिली पास होत आहे. आणि न्यूक्लियस एकदम छोट्या रिजन मध्ये कॉन्सन्ट्रेटेड आहे. आणि तो जो छोटा रिजन आहे तो जर कम्पेअर केला आपण एका ॲटमच्या व्हॉल्यूम बरोबर
then it is 10 raised to 15 times smaller. आणि ॲटमचा व्हॉल्यूम म्हणलं तर म्हणतं व्हॉल्यूम ऑफ ॲटम is 10 raised to 15 times bigger than volume of nucleus. Volume of atom is 10 raised to 15 times that of volume of nucleus. हे सगळे कन्क्लुजन्स त्यांनी रुदरफोर्डने त्याच्या अल्फा पार्टिकल बंबार्डिंग एक्सपेरिमेंट वरून डिटरमाइन केले. तर हे लक्षात ठेवायचं तुम्ही. हे पॉइंट फक्त त्याचे की त्याचं मॉडेल काय होतं आणि त्या मॉडेलवरून त्याची कन्क्लुजन्स काय काय वेगळी. आणि एक फॉर्म्युला बनवला त्यांनी. गोल्ड फॉइलच्या ऐवजी वेगवेगळ्या शीट्स घेऊन त्याने एक फॉर्म्युला बनवला न्यूक्लियसची रेडियस फाइंड करायचं. आणि तो फॉर्म्युला होता अशा टाइपमध्ये की r is equal to r0 into a raised to 1/3. हा एक फॉर्म्युला त्यांनी बनवला त्याच्या कॅल्क्युलेशन्स वर. याच्यामध्ये r म्हणजे बाळा r इज रेडियस ऑफ न्यूक्लियस. रेडियस ऑफ nucleus. R0 is constant. R0 is constant and its value is 1.33 into 10 raised to minus 13 meter. 1.33 into 10 raised to minus 13 meter. आणि A म्हणजे कोण आहे? A is equal to mass number. A is equal to mass number. A is equal to mass number. Actually R0 ची व्हॅल्यू असते in between 1.2 to 1.4. 1.2 to 1.4 च्या मधली व्हॅल्यू असते. 1.33 into 10 raised to minus 13 meter. अशा टाइप मध्ये असतंय. त्याने एक कन्क्लुजन सांगितलं. आपल्याला काही करायचं नाही. ते लिहून ठेव. हे एमसीक्यू मध्ये असतं कधी कधी छोटस. आणि मग याच्यानंतर आपण बघूया ड्रॉबॅक्स ऑफ रुदरफोर्ड ॲटॉमिक मॉडेल. ड्रॉबॅक्स ड्रॉबॅक्स ऑफ रुदरफोर्ड ॲटॉमिक मॉडेल बघूया. ड्रॉबॅक्स फक्त कळणार नाहीत बघा. कारण ड्रॉबॅक्स कळायला तुला आधी स्पेक्ट्रा म्हणजे काय ते कळावं लागेल. वेव्ह थेअरी वगैरे व्हावी लागेल. आता फिजिक्स मध्ये तुमचं चालू आहे रे ऑप्टिक्स. तर रे ऑप्टिक्स मध्ये तुमच्याकडे आधी वेव्हज व्हायला पाहिजे की वेव्हच्या प्रॉपर्टीज काय, मग ते एनर्जी कॅल्क्युलेशन वगैरे असू हळूहळू होत आहे. आणि म्हणून हा चॅप्टर मला परत असतो फिजिक्स मध्ये. मॉडर्न फिजिक्स मध्ये हा चॅप्टर परत येतो. का आता सगळे फंडे तुमचे क्लिअर नसतात. केमिस्ट्रीसाठी आपल्याला लागतं हे का आता आपल्याला पुढे वर्ड्स यूज करायचे आहेत. ऑर्बिटल्स, शेप्स ऑफ ऑर्बिटल्स आपल्यासाठी ते महत्वाचे. हे कॅल्क्युलेशन तुम्ही नंतरही करू शकता. ते सगळं रुदरफोर्ड ॲटॉमिक मॉडेल वरून मिळालं की रेडियस ऑफ न्यूक्लियस इज इन द ऑर्डर ऑफ 10 raised to minus 15 मीटर. ते सेंटीमीटर आहे ऍक्च्युली. हे सेंटीमीटर. मीटर मध्ये केलं तर तुम्ही किती म्हणणार? 1.33 into 10 raised to minus 15 मीटर. ही ऍक्च्युअली व्हॅल्यू असते इन बिटवीन 1.2 into 10 raised to minus 15 मीटर टू 1.4 into 10 raised to minus 15 मीटर. ते बुक्स नुसार असतं. काही बुक्स मध्ये 1.2 देतात, काही बुक्स मध्ये 1.33 देतात. अप्रॉक्सिमेट घेतलं मधली 1.2 आणि 1.4 च्या मध्ये. कॉन्स्टंट आहे. त्याच्या एक्सपेरिमेंट वरून त्यांनी काढलेलं. ते रुदरफोर्ड ॲटॉमिक मॉडेल. आता बाळा तुला सांगतो ड्रॉबॅक्स ऑफ रुदरफोर्ड ॲटॉमिक मॉडेल. ड्रॉबॅक्स ऑफ रुदरफोर्ड ॲटॉमिक मॉडेल. ड्रॉबॅक्स आता फक्त काही झेपणार नाही तुला. ड्रॉबॅक्स ऑफ रुदरफोर्ड ॲटॉमिक मॉडेल. Drawbacks of Rutherford's atomic model. Drawbacks of Rutherford atomic model. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला ड्रॉबॅक आहे according to Maxwell.
when charged body is accelerated, when charged body is accelerated, it emits electromagnetic radiations, and its own energy decreases, आता एवढं काय दिलं ते समजून घे की whenever a charged body is accelerated, whenever charge is in a motion, whenever the charge is in motion, the charge has tendency to emit electromagnetic radiations. When we say electromagnetic radiation, that means the radiation is associated with simultaneously electric field as well as magnetic field. Those radiations are called as electromagnetic radiations. म्हणजे त्यांनी काय म्हणलं की एक चार्ज आहे आपल्याकडे आणि हा चार्ज निघाला इकडे, ऍक्सेलरेट झालाय चार्ज, आपल्याकडे चार्ज आहे आणि आपण ऍक्सेलरेट केला एका डायरेक्शनला, then this charge has tendency to emit radiations. हा जो चार्ज आहे त्याची एक टेंडन्सी आहे की हा काय इमिट करतो, radiations इमिट करतो into those directions perpendicular to the direction of propagation and also perpendicular to one another, म्हणजे XYZ डायरेक्शन. की सपोज चार्ज हा आणि हा चार्ज इकडे निघालाय, हा चार्ज इकडे निघालाय, प्रोपोगेट होतोय हा चार्ज इकडे, then while propagation that charge has tendency to emit electromagnetic waves, electromagnetic radiations. म्हणजे एक radiation तो ह्या डायरेक्शनला प्रोपोगेट करणार आणि दुसरं ह्या डायरेक्शनला. These directions are perpendicular to one another and also to the line of travel of that charge. त्याला आपण म्हणतो propagation, path of propagation. आता काय होतं बाळा, दोन radiations होणार, क्या चार्ज जसा पुढे जाईल तसं काय होणार आहे, इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह आणि सायमल्टेनियसली काय क्रिएट होणार आहे, मॅग्नेटिक वेव्ह. आणि ह्या वेव्हज एकमेकांना परपेंडिक्युलर आहेत वेगवेगळ्या डायरेक्शन्स मध्ये. हा जर एक्स डायरेक्शनने निघाला इकडे, एक्स डायरेक्शनने, तर वाय डायरेक्शनला हे इलेक्ट्रिक फील्ड आहे, हे इलेक्ट्रिक फील्ड जनरेट झालं, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन जनरेट झालं. आणि ही जी झेड डायरेक्शन आहे बोर्डला परपेंडिक्युलर झेड डायरेक्शन, त्या झेड डायरेक्शन मध्ये अजून एक रेडिएशन क्रिएट झालं, इट इज अ मॅग्नेटिक. तर काय, हे इलेक्ट्रिक फील्ड आहे, हे मॅग्नेटिक फील्ड आहे, and those electric field and magnetic fields are perpendicular to one another and also to the line of travel of that charge. ती एक थिअरी आहे तुमच्याकडे फिजिक्स मध्ये, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स. आणि त्याच्यामध्ये आपण म्हणतो की whenever electric charge is accelerated in a magnetic field or whenever magnet is in accelerated is an electric field, electromagnetic radiations are generated. अशी एक थिअरी फिजिक्स मध्ये की तुमच्याकडे इलेक्ट्रिक चार्ज आहे आणि तुम्ही मॅग्नेटिक फील्ड मध्ये फिरवला, ऍक्सेलरेट केला की इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन जनरेट होतात, किंवा वाईस वर्सा. तुमच्याकडे मॅग्नेट आहे आणि मॅग्नेट तुम्ही इलेक्ट्रिक फील्ड मध्ये ऍक्सेलरेट केला की काय होतं, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स क्रिएट होतात. आणि ही इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स असतात कशी, तर तो जो चार्ज आहे की जो मोशन मध्ये त्याच्या डायरेक्शनला परपेंडिक्युलर असतात, ही इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स. Electric field, magnetic fields are perpendicular to one another and also perpendicular to the line of propagation of that charge. तुम्हाला आता ह्या थिअरीचं आपल्या बरोबर काय चालू आहे, आता काय झालंय, आता आपल्याकडे रुदरफोर्डने एक्सपेरिमेंट केला आणि रुदरफोर्ड म्हणला की देयर इज अ न्यूक्लियस पॉझिटिव्हली चार्ज्ड and then there are electrons around the nucleus in various circular orbits and electrons are revolving in a various circular orbits. If electron is in a motion, electron is a charge. आपण त्याच्यावरती चार्ज डिटरमाइन केला -1.6 into 10 raised to -19 coulomb. If electron is a charged body and if that charged body is in a motion, then that charged body which is in a motion has tendency to emit electromagnetic radiation. So that electron must emit electromagnetic radiations. And if electron is emitting electromagnetic radiations, see, radiations are form of energy. की एखादा चार्ज आहे, एका स्पीडने निघालाय आणि रेडिएशन्स इमिट करतोय, तर रेडिएशन इज एनर्जी. एनर्जी कॅन नायदर बी क्रिएटेड नॉर बी डिस्ट्रॉयड. तो जर एनर्जी इमिट करतोय तर स्वतःची एनर्जी काय झाली पाहिजे, डिक्रीज. तर ते सांगितलंय की when radiations are emitted
इट्स ओन एनर्जी डिक्रीजेस. म्हणजे आता आपल्याकडे काय, हा न्यूक्लियस आणि त्याच्या अराउंड ह्या ऑर्बिट मध्ये हा इलेक्ट्रॉन आहे, तो आता मोशन मध्ये आपण म्हणाल. ह्या इलेक्ट्रॉन आहे मोशन मध्ये, आणि इलेक्ट्रॉन जर मोशन मध्ये, इफ इलेक्ट्रॉन इज ऍक्सेलरेटेड इट मस्ट इमिट रॅडिएशन्स, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रॅडिएशन्स. की चार्ज बॉडी जर मोशन मध्ये ऍक्सेलरेट होते, इट मस्ट इमिट रॅडिएशन्स, अँड इन ऑर्डर टू इमिट रॅडिएशन्स इट्स ओन एनर्जी विल डिक्रीज. तर हा जो इलेक्ट्रॉन आहे त्याने रॅडिएशन्स इमिट केली की स्वतःची एनर्जी कमी होईल. स्वतःची एनर्जी कमी व्हायला लागली की न्यूक्लियस त्याला स्वतःकडे ओढत जाईल. जेवढी त्याची एनर्जी कमी होत जाणार, न्यूक्लियस त्याला स्वतःकडे खेचत जाणार, आणि अल्टिमेटली तो इलेक्ट्रॉन आहे न्यूक्लियस मध्ये काय होणार, फॉल. सिंपल आहे. हा इलेक्ट्रॉन ऍक्सेलरेट होतो आता, तर रॅडिएशन इमिट करेल, स्वतःची एनर्जी डिक्रीज होईल. इलेक्ट्रॉनची एनर्जी डिक्रीज व्हायला लागली की हा न्यूक्लियस पॉझिटिव्हली चार्ज, हा इलेक्ट्रॉन निगेटिव्हली चार्ज, त्याला स्वतःकडे काय करतोय, ओढतोय. हा इलेक्ट्रॉनला हा न्यूक्लियस ओढतोय, पण इलेक्ट्रॉन मध्ये एनर्जी आहे स्वतःची, त्याने तो फिरतोय गोल गोल. जशी त्याची एनर्जी कमी होत जाईल तसा न्यूक्लियस त्याला स्वतःकडे काय करत जाईल, खेचत जाईल, आणि अल्टिमेटली इलेक्ट्रॉन आहे तो न्यूक्लियस मध्ये पडेल. तर आता हे ते सांगतोय मॅक्सवेल की जे पण काही रुदरफोर्डने म्हणलंय ते क्लासिकल फिजिक्सच्या अपोजिट आहे. हे क्लासिकल फिजिक्स सांगते की असं व्हायला पाहिजे, पण रियालिटीमध्ये असं होत नाही. रियालिटीमध्ये न्यूक्लियस मध्ये इलेक्ट्रॉन येऊन पडत नाही. मग रुदरफोर्डची थिअरी हे सांगत नाहीये की हे का होत नाहीये, असं का होत नाहीये. तर इकडे काय म्हणतो आपण, अकॉर्डिंग टू मॅक्सवेल द चार्ज बॉडी इज ऍक्सेलरेटेड, द चार्ज बॉडी when the charge body is accelerated it emits electromagnetic radiations and loses its own energy. If electron emits radiations and its own energy decreases, then the electron will follow spiral path and ultimately falls in the nucleus. If electron emits radiations and its own energy decreases, then the electron will follow spiral path. स्पायरल का झाला, तर आता एनर्जी कमी होत गेली, तर न्यूक्लियसने त्याला स्वतःजवळ अट्रॅक्ट केलं आणि तो आतमध्ये येऊन पडला. स्पायरल पाथ अँड अल्टिमेटली फॉल्स इन द न्यूक्लियस. पण बाळा, बट इन रियालिटी इट does not happen. But in reality it does not happen. पुन्हा म्हणतोय therefore Rutherford's atomic model could not explain stability of atom. Rutherford's atomic model could not explain stability of atom. ऍटम स्टेबल आहे, ऍटम कोलॅप्स नाही होत. आता इलेक्ट्रॉन जर न्यूक्लियस मध्ये येऊन पडले तर ऍटम कोलॅप्स झाला. तर ऍटम्स कोलॅप्स होत नाहीत बाळा स्वतःहून. मग ऍटम स्टेबल असतात, इलेक्ट्रॉन येऊन न्यूक्लियस मध्ये पडत नाही. मग का पडत नाही? पडायला पाहिजे थिअरीनुसार, नाही पडत आहे. तर रुदरफोर्ड हे सांगू शकत नाही की का बाबा का पडत नाही असा इलेक्ट्रॉन, की इलेक्ट्रोमॅग्नेटिक रॅडिएशन्स इमिट व्हायला पाहिजेत का, ते चार्ज आहे आणि इमिट झाले तर स्वतःची एनर्जी कमी व्हायला पाहिजे. स्वतःची एनर्जी कमी झाली तर न्यूक्लियस मध्ये पडायला पाहिजे, पण असं होत नाही का, माहित. ते ड्रॉबॅक. दुसरा ड्रॉबॅक आहे बाळा, इट कुड नॉट एक्सप्लेन. आता हे नाही शिकणार आताच. इट कुड नॉट एक्सप्लेन ऑब्झर्व्ड लाईन स्पेक्ट्रा ऑफ हायड्रोजन ॲटम. याच्यासाठी थोडी वाट बघावी लागेल. हा जो पॉइंट आहे हा महत्वाचा पॉइंट आहे, पण याच्यासाठी तुम्हाला काय पेशन्स ठेवावे लागतील. जरा रुदरफोर्ड्स नंतर बोर्स ॲटॉमिक मॉडेल होऊ देत, ते कम्प्लीट होऊ देत, आणि मग मी हे तुम्हाला सांगेल की हे काय होतं. सोडणार नाही, ते सांगणार, ते पेशन्स ठेवायला लागतील. हे नंतर
अजून आम्ही म्हणतो इट कुड नॉट एक्सप्लेन, इट कुड नॉट एक्सप्लेन feeling of electrons in various orbits. जे तुमचे सर्क्युलर ऑर्बिट्स आहेत त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स फील कसे करायचे, हा फक्त म्हणला की इलेक्ट्रॉन्स आर रिव्हॉल्विंग अराउंड द न्यूक्लियस. किती, पहिल्या ऑर्बिटमध्ये किती इलेक्ट्रॉन्स, दुसऱ्या ऑर्बिटमध्ये किती इलेक्ट्रॉन्स, ते नाही सांगितलं. तर इलेक्ट्रॉनचं फिलिंग, इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन, दोज कुड नॉट बी एक्सप्लेन ऑन द बेसिस ऑफ दिस रुदरफोर्ड ॲटॉमिक मॉडेल. ती पहिली दोन फार महत्वाची लिमिटेशन्स आणि येतात विचारतात, मग हे दोन लिमिटेशन्स करून ठेवायची, ही फार महत्वाची लिमिटेशन्स. ते आता झेपणार नाही लिमिटेशन. According to this Rutherford's atomic model, the observed spectra of emission of hydrogen atom must be continuous. But in reality, the emission spectra of hydrogen atom is a line spectra. तुम्ही म्हणाले स्पेक्ट्रा क्या आहे? लाईन, इमिशन, कंटिन्युअस हे काय? त्याला थोडेसे पेशन्स ठेवा. हे मी तुम्हाला नंतर एक्सप्लेन करेल, एक 4-5 लेक्चर नंतर, की मला सांगायचं काय. चलो तर आता पुढे नेक्स्ट मॉडेल मध्ये जाऊ, बोर्स ॲटॉमिक मॉडेल मध्ये. त्याच्या आधी थोडंसं मी तुम्हाला वेव्ह थिअरी बद्दल सांगेल. वेव्ह थिअरी जे आता तुमचं फिजिक्स मध्ये चालू आहे त्याच्याबद्दल. आपल्याला फिजिक्स नाही शिकायचं, रिफ्लेक्शन, रिफ्रॅक्शन, डिफ्रॅक्शन, स्कॅटरिंग, इंटरफरन्स ते नाही शिकायचं, फक्त एक बॅकग्राऊंड मला जे लागणार आहे ते.